रोज रोज डब्यासाठी काय भाजी बनवायची हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा। आपण आज 5 दिवसाच्या 5 सुक्या भाज्या बनवणार आहोत। पहिली भाजी आहे सर्वांची ऑल टाइम फेवरेट अशी बटाट्याची भाजी। ही भाजी बनवण्यासाठी बटाटे आधी उकडून त्याचे काप करून घेतले। सगळ्यात आधी एका कढईत थोडं तेल घालायचं। तेल चांगलं गरम झालं की त्यात मोहरी घालायची। आता मोहरी तडतडली की त्यात थोडं जिरं घालायचं। आता जिरं पण छान तडतडलंय। आता याच्यात आपण थोडेसे लसणाचे बारीक काप घालायचे आणि त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे। आता कढीपत्ता आणि लसूण छान तळला गेला की त्यात हिरवी मिरचीचे तुकडे घालायचे। ह्याऐवजी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता। ते पण छान तळून घ्यायचे। त्यानंतर यात थोडीशी हळद घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। आता याच्यात बटाट्याचे काप घालायचे आणि परतून घ्यायचे। सर्वात शेवटी याच्यात चवीपुरता मीठ घालायचे आणि थोडी कोथिंबीर घालून 2 ते 3 मिनिटे शिजू द्यायचे। आता आपली भाजी डब्यात भरण्यासाठी तयार आहे। त्यानंतर दुसरी भाजी बघूया। सर्वात आधी एका कढईत एक छोटा चमचा तेल टाकायचं आहे। त्यानंतर त्याच्यात भेंडी घालायची आणि छान परतून घ्यायची। यानंतर कढईवर झाकण ठेवून भेंडी 5 मिनिटं व्यवस्थित शिजू द्यायची। आता भेंडी थोडीशी शिजली की एका प्लेटमध्ये काढून घ्यायची। आता ह्या कढईत थोडंसं तेल घालायचं आहे। तेल चांगलं तापलं की त्यात मोहरी घालायची आणि जिरं घालायचं आहे। जिरं मोहरी छान तडतडू द्यायचं। यानंतर याच्यात लसणाचे काप घालायचे आणि ते गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचे। आता याच्यात आवडीनुसार हिरवी मिरचीचे तुकडे घालायचे आणि ते पण व्यवस्थित तळून घ्यायचे। त्यानंतर थोडीशी हळद घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। आता याच्यात आपण जे भेंडीचे काप तळून घेतलेत किंवा फ्राय करून घेतलेत ते घालायचे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचे। आता सगळ्यात शेवटी याच्यात थोडंसं मीठ घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि आता 2 ते 3 मिनिटं ही भाजी शिजू द्यायची आहे। इथे आपली झटपट होणारी भेंडीची भाजी पण तयार आहे। आता बघूया मटकीची भाजी। मटकीची भाजी बनवण्यासाठी एका कढईत थोडं तेल घालायचं। त्यानंतर तेलात थोडीशी मोहरी घालून ती तडतडू द्यायची। आता याच्यात थोडंसं जिरं घालायचं आणि जिरं पण व्यवस्थित तडतडू द्यायचं। त्यानंतर लसणाचे बारीक काप घालायचे आणि कढीपत्ता घालायचा आहे। लसूण आणि कढीपत्ता छान तळला गेला की त्यानंतर याच्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे। आता कांदा नेहमीप्रमाणे गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे। आपला कांदा इथे छान परतला गेला आहे। आता याच्यात घालायचे अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट। तिखटाची क्वांटिटी तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात। आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर याच्यात मटकी घालून छान परतून घ्यायची आहे। मटकी छान परतली गेली की याच्यात चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे। आता सर्वात शेवटी याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आणि कढईवर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे। इथे आता आपली ही तिसरी भाजी पण तयार झाली आहे। आता बघूया शिमला मिरचीची भाजी। तर ही भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी एका कढईत 2 चमचे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे। हे पीठ भाजताना याच्यात अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आणि 5 मिनिटं मध्यम गॅसवर हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे।
आता इथे पीठ भाजून झालं आहे, हे आपण बाजूला काढून ठेवूया. आता या कढईत थोडंसं तेल घालायचं. त्यानंतर त्यात जिरं घालायचं. जिरं छान तडतडू द्यायचं. आता याच्यात लसणाच्या 3 ते 4 पाकळ्या घालायच्या. लसूण छान तळला गेला की मग याच्यात घालायची हळद आणि लाल तिखट. हे पण आपल्या चवीनुसार, आपल्याला आवडत असेल त्याप्रमाणे कमी किंवा जास्त घालू शकता. त्यानंतर हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याच्यात शिमला मिरचीचे काप घालायचे आहेत आणि परतून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. आता शिमला मिरची थोडीशी शिजली की मग याच्यात आपण जे डाळीचं पीठ भाजून घेतलं आहे ते घालायचं आहे आणि चवीपुरता मीठ घालून 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही याला थोडंसं पाणी शिंपडू शकतात, पण याच्यात खूप पाणी टाकायची गरज नाही आहे. आता इथे आपली चौथी भाजी पण तयार झाली आहे. आता बघूया आपली 5वी आणि शेवटची भाजी. एका कढईत थोडं तेल गरम करून घ्यायचं. त्याच्यात थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्याच्यात थोडेसे लसूण आणि थोडा कढीपत्ता घालायचा आहे. हे सर्व व्यवस्थित तळलं गेलं की याच्यात थोडीशी हळद घालायची आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. आता याच्यात घोसाळ्याचे म्हणजे गिलक्याचे काप घालून परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं शिजू द्यायचं आहे. यानंतर याच्यात अर्धी वाटी मुगाची डाळ घालायची आहे. ही मूग डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि 15 ते 20 मिनिटं आधी भिजत घातली आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चवीपुरता मीठ घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून 5 ते 7 मिनिटं ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. इथे आपली 5वी भाजी पण तयार झाली आहे. तर मग 5 दिवसांच्या ह्या 5 भाज्या तुम्ही पण ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.